महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो काही प्रेरणा आणि जो काही मार्ग आपल्या सगळ्या जणांना त्यांच्या जीवन प्रवासातून दाखवलेला आहे आणि एक मानव म्हणून, नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळालेला आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर नतमस्तक होत असताना आपला देश आणि आपला राज्य आणि आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी दाखवलेल्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सदैव करत राहू, हीच भावना आजच्या निमित्ताने मी व्यक्त करतो.